भावभक्तीनं देवाला आपला असं करता येतो आणि म्हणून दान माल धान एकत्र करून भक्ती केली. पण या भक्तीला हा देव प्रसन्न झाला आणि द्यायचं देऊन काय दिला? कुणाला? मला. मी प्रसन्न झालो. तू आणि कोण? अरे तुझ्यात तू शब्द बाहेर पडले होते. चंद्रप्रभे अगं माग काय हवं ते माग. ते माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. काय म्हणू? देवा तुझ्यासारखा म्हणजे तू नाही, तुझ्यासारखा सद्गुणी सुविचारी असा एखादा तुझा भक्त असला तरी पण चालेल. असं बदल का माझ्या जीवनात आला तर त्याच्यासमोर मी लग्न करेन. पण त्यावेळी तू काय बोललास? रे देवा कोणते शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले? असे कोणते? अगं तुझी इच्छा इथंच पूर्ण होणार. आणि कोणत्या प्रकारे? एकासारखे कृष्णासारखा कृष्णा. हे बरोबर आहे. पण तू काय सांगितलं? लग्न तू माझ्या समोर होय मग हे तू बोललास ना? ही गोष्ट इथपर्यंत ठीक आहे. हीच मूर्ती तिथं होती. होय मग नाही म्हणून सांगतोय. तुला नाही बरोबर आहे. बरोबरच आहे. इथं बरोबर आहे. काय बरोबर आहे? काय माहिती आहे? हे जे काही हिनं सांगितलंय ते जागेपणीचं नाही, हे झोपल्यानंतर. मला वाटतं तुला स्वप्न पडलंय. निद्रावस्थेत जागृत अवस्थेत दिलंय. अहो दादा बरं काय ते? हिनं नकार दिला. हिनं नकार दर्शवतात. तू म्हणे हिला सक्तीने नेण्याचा प्रयत्न केला. खरं आहे ना? सत्य आहे. पुढे काय घडलं? पण जबरदस्ती करत असताना धावा वाचवा हे शब्द ऐकले आणि तिच्या भाऊऱ्याने राजा चंद्रकांताला तिथं धाव घेतली. पाहिलं तो प्रसंग. त्या प्रसंगाला सुसंगत आम्ही राहिलो. शाब्दिक चकमक झाली. तेव्हा तुझ्या मुखातले शब्द. माझे शब्द? भक्तानो देवाची सुद्धा इच्छा परिपूर्ण करायची असते असं बोलला होतास ना? मी त्याला मी नका दर्शविला. हा म्हणतात. शाब्दिक संघर्ष वाढत गेला आणि शस्त्रयुद्धात रूपांतर झालं. आता तरी होय मग काही क्षण खट्टन वावरलंय खरा. पण दादा तुमच्या मुखातून निघणारे शब्द आहेत ते न्यायाधीश दादा तुम्ही आहात. पण तो आळीया कृष्णावर मात्र ही घेत आहे हा चुकीचा आहे. काय? याचं कारण काय कारण? जिथंही मी याच्यापूर्वी कधी दर्शनच दिलं नाही. जिथं दर्शनच दिलं नाही तिथं याच्याशी विरोध करण्याचा माझा प्रश्नच नाहीये. प्रथमच तुला सांगितलंय की मी तुझा दादा नव्हे, हे न्यायाधीश आहे. आणि या दोघांनी तुझ्यावर जो घेतला तो आळ नसतो. तू केलेला गुन्हा आहे हे मी बोलतोय. पूर्णपणे तुमच्या बाबतीत मला स्वाभिमान आहे. पण याचा अर्थ असा नव्हे दादा. नको तो आळ जर तुम्ही माझ्यावर इथं घेत असाल तर तो कृष्ण मात्र कधीही मान्य करू शकत नाही. तुला एकच संधी. मी तिथे अन्याय केला नाहीये. जिथं याच्यापूर्वी हिला पाहिलं नाही तिथे माझ्या हातून तू होण्याचा काय प्रश्न? शेवटी या दोघांनी माझ्या पदकमलाला स्पर्श करून शपथ घेऊन जायचंय. खरंय पण याला मी थोर म्हणालो. तिला सुद्धा समजुतीनं समजावण्याचा प्रयत्न केलाय. एका अटीवर कोणत्या अटी? जे काही केलं त्याबद्दल देव होतात देवपणा गमावलाय. क्षमामाग. दादा जिथं देवपणा माझ्यात वावरतोय त्याला कलंक कृष्णाला कधीही लावणार नाहीये आणि याच्या पुढेही कधी लावणार नाहीये. हे जे काय सांगताय हे सर्व खोटं आहे. जिथं कृष्ण यांच्यापर्यंत गेलाच नाहीये तिथं हा आळ मी माझ्यावर तरी कसा देऊ? पण सरकार समजावून तू ऐकत असतील. समजावत होता तो न्यायाधीश सभे माझ्या हृदयात अट्टार बंदूक आहे. पण आज त्याला तडा गेलाय. तुझ्या माझ्या नात्यात त्या जागेवर आहे. त्याला मी न्याय देईन. तुम्हाला नातं तोडायचं असेल कृष्णाच्या हातून जर अपराध घडला असता खुशाल तुमच्या हातून येणारं शासन मी भोगीलं असतं. जिथं मी अपराधच केला नाहीये तिथं शासन तरी मी काय घ्यावं? आणि दादा जर तुम्ही एक न्यायाधीश म्हणूनच वापरत असाल तर त्या न्यायाधीशालाही माझं तेच ठामपणे मत आहे. कृष्णानं अपराध केला नाहीये आणि हा जर नसता तुम्ही कृष्णावर घेतला आणि जर नातं तोडण्याचा प्रयत्न तुम्ही केला तर दादा तुमची सुद्धा मला गरज
स्वतंत्र आळ माझ्यावर येत असेल तर तो आळ मी तरी का सहन करावा? विश्वाचा सूत्रधार तू होता. अनेक पतिव्रतांचं रक्षण केलंय, पण त्यावेळी तिथे एका कन्येच्या पल्लवाला वध घेण्याचा प्रयत्न केला. तिथं तुझं सर्व तू गमावून टाकलंय. पण दादा, जरा तुमच्या मुखात हा भ्रम निर्माण झालाय आणि याचा प्रत्यक्षात तुम्हाला पटवून देईल. कृष्ण अपराधी नाहीये, कृष्ण अन्यायी नाहीये. हे तुम्हाला या द्वारकेच्या न्याय देणाऱ्या व्यक्तीला मिळालं आहे. अरे पटवून द्यायला तुला जाऊ दिलं तर फिर्यादी इथे, गुन्हेगार इथे. अन्य खरंच असं आहे तरी या गुन्हेगाराला त्या दगडाचं शासन. पण त्याचं शासन जर दादा तुम्ही करत असाल तर ते स्वरक्षण करण्याची जबाबदारी कृष्णावर आहे. एका प्रतिवादी या नात्यानं जर दगडत असाल तर प्रतिस्पर्धी या नात्यानं हे तुमचं आव्हान कृष्ण नाही झेललंय. एवढा सामर्थ्य आहे तुझं, मला प्रतिकार घेणार. देवासाठी मान्य आहे मला. पण ही तर दादा तुम्हाला दुसऱ्या विवेकाची निर्माण झाल्याची धोरण आहे का? आपण नका. हे ये. दैव किती अविचारी अविचारी, दैव किती अविचारी अविचारी, जीवन अनुपम, जीवन अनुपम, दैव किती विश्वाचा सूत्रधार मी आहे, या विश्वासाठी 8वा अवतार आहे. असं असताना जो आळ माझ्यावर इथं घेतला गेला मी मान्य करू का उगा? पण दादा तुम्ही मला सांगा असं कोणता अपराध आहे देवा? पहिलं तुला सांगतोय, काय ते? तिथं नाही ते नाही तो उभा. कसं आहे? अरे कपड आणि कारस्थान हे झालाच सांगता येणार नाही. नाही नाही तसं काहीच नाही. मी याचा बंधू नसतो आता द्वारकेची न्याय देवता. म्हणजे न्याय देवता बोलते. ही फिर्यादी हा आरोपी देव या तत्वाला विसरला आणि यानं काय केलं रे? अरे काय केलं? काय झालं? घराण्याच्या इब्रतीला तडा घालवला. मला तर हे सत्य वाटत नाही. देवानं वाईट कृत्य आपल्या जीवनात केलं. असं काय केलं? एक वेळ देव कदाचित खोटं बोलाय, पण जगात अशी एक तरी तरुण मुली आहे जी कुठल्या सोडत्यासाठी आपल्या इब्रतीवर खाला घातला असं उगाच जगाला सांगे नाही, सांगणार नाही. नाही ना? काय घडलं? काय विचारीला विचार रे. काय घडलं? काय म्हणलं? ऐकलात तर तुम्ही सुद्धा तो पक्ष सोडाल. हो ऐकू द्या मग पक्षाचा नंतर विचार. सांगितलं नाही कसं सांगणार? सांगणारच नाही.
काय पण मला तुमच्या मुखातून ऐकायचंय ना. नारद मुनी इकडे इकडे काय झालं बरं? मला सांगा, आमच्यासारख्या भक्तिनी देवाची भक्ती आम्ही करतो, होय तर होय की नाही? पुढील आयुष्य सुखाचं होण्यासाठी भक्ती करतात, उपवास सुद्धा करतात. उपवास होय होय तर तर. 2-2 महिने मी उपवासच करते. हो खरंच खोटं नाही सांगा. वाटत नाही 2 महिने उपवासी असते जशी. मला सांगा, काय मी याची भक्ती केली, या देवाची. हो देव. देव मला प्रसन्न नाही झाला. अरे वा होणार देवदत्त भक्ती केली. दिवे लावले ते ऐक. वाघ आहे, वाघ आहे. पुढचं काय ते ऐकून घ्या. देव मला प्रसन्न झाला, देवानं आशीर्वाद दिला. काय ग तुला हवं ते मा मी आपलं मागितलं. काय ते काय ते तू हवं तेच मागितलंस ना. हे! काही तसं नाही, काही काही नको ते मागतात म्हणून म्हटलं. असं कसं? काय ते? नको तर मी मागणारच नाही. काय मागितलं? काय मागितलं? देवाला सांगितलं, देवा तुझ्यासारखा सद्गुणी, तुझ्यासारखा सुविचारी, तुझ्यासारखा परोपकारी असा जर का नवरा माझ्या आयुष्यात आला ना, तर माझ्यासारखे भाग्यवान मी. देवा म्हणजे हिच्याबरोबर लग्न करायचंय. हो, नारद मुनी, मी हो, बोलते. नारद मुनी. इकडे या, इकडे या. काय ते देवानं काय केलं काय माहितीये? ते मागचा पुढचा विचारच केला अरे नाही. नकार तसा- दिला तुला, नकार दिला. नकार नाही. ऐकून घ्या माझं पुढचं. अजून बोलायचं आहे. बोलायचं आहे. हा, हा पुढे काय झालं? या देवानं काय सांगितलं माहितीये? काय ते या देवानं काय सांगितलं? हे! लग्न करायचं ना माझ्या बरोबर कर. असं म्हणाला. हो, ऐकण्यासाठी तत्पर झाला नाही आणि शेवटी माझ्या पल्लाला हात घातला. अरे देवाने तुझ्या अरे पल्लवाला औराई! त्या या न्यायदेवतेच्या चरणाची शपथ एका राजाने घेतली. हे खोटं वाटतंय? आणि शपथ सुद्धा हिनं घेतली. शपथ घेतली. हे तुला खोटं वाटतंय? कसं वाटेल? तेव्हा ठरलंय, यानं या दोघांची क्षमा मागितली, पर याला शासन काय करावं हा थोडा विचार करेल. नाही नाही, मला हे असत्यच वाटतंय. कुणाला मला काय याला कारण आहे. काय कित्येक गवळणी देवाच्या मागावून आल्या, पण याने कोणावर जबरदस्ती केलेली नाही. म्हणजे ऐक. मला सांगा, काय तिथं कृष्ण आला बरोबर की नाही, तुझ्यावर जबरदस्ती केली, त्याच्या मस्तकी असंच मोरपीस होत, हातामध्ये बासरी अशीच होती. अशी नशी आणि असा असा उभा राहून हास्य करायचं. मला काय सांगायचं सुद्धा नाही. असा उभा राहून अशीच गळ्यामध्ये वैजयंती माळा होती. अशी होती. असं सारं काही असं नाही. म्हणजे याचा अर्थ फिर्यादी, गुन्हेगार, न्यायदेवता आणि ही साक्ष. हो तरी सुद्धा ते आरोपी नाही. अरे यांच्या बाबतीत जे केलं ते बरोबर म्हणतोय. हो हो अगदी बरोबर. एवढं करू नये. याला कारण आहे, तो हा देव नाही तर करोश नगरीचा राज करता राजा पौंड्रक. पौंड्रक प्रतिकृष्ण ते म्हणतं असा दिसायला असा, हा. त्याच्या हातामध्ये बासरी, गळ्यामध्ये वैजयंती माळा, मस्तकी मोरपीस. करुष नगरीचा राज करता पौंड्रक असं असू शकतं. असं आहे. काय म्हणतो? शक्त नाही. म्हणजे हिच्या बाबतीत जे गैरवर्तन केलं हे माझ्या कृष्णानं नव्हे, पौंड्रकानं केलं. हो. राजा? सर्वांना सांगतोय, हो. तो जबरदस्ती केली. हो. याच्या पुढं मुलीला उदर या भरलेल्या नाही दरबारात ज्यामुळे माझ्यावर आळ तुम्ही घेतला, तुम्ही सराबाई, या द्वारकेतील प्रत्येक जण संशयाने माझ्याकडे पाहू लागले, कारण ते कृत्य हिच्या जीवनात घडलं. दोष तुमचाही नव्हे, सत्य काय याची जाणीव तुम्हालाच नव्हे तर सर्वांना झाली. पण नारदा तू काही म्हणालास, हिच्या बाबतीतच नव्हे, अनेक स्त्रियांच्या बाबतीत हा पौंड्रक त्रास देणार आहे. आणि यामुळे काय घडलं जाणार आहे, तो कलंक माझ्या प्रिदाला लागला जाणार. तेव्हा तुझ्या रूपाचा तो फायदा घेतोय. ते नव्हे, तुझ्या जवळ असणारे आयुध आज त्याच्या जवळ आहे. म्हणजे सर्व प्रतिकृष्ण प्रतिकृष्ण म्हणून सांगतोय. ती सर्व साधनं त्याला हस्तगत केली आणि जगाच्या दृष्टीनं आता प्रत्येक संशय निर्माण होणार कृष्ण कोण हे कळत नाहीये. आणि याचा फायदा जर तो
आणि ते शासन तर या गोष्टीला वेळ लागला असेल तर या विश्वात अधर्म अत्याचार मानला जाणार आहे आणि अधर्म अत्याचार माजू नये यासाठी या द्वारकेच्या दरबारी दादा काय ते असं नाही म्हटलं तर तुमच्या मनात तेल निर्माण होत होतं हा या भक्तांचा संभ्रम निर्माण झाला होता आणि असा संभ्रम याच्या पुढे राहू नये यासाठी ज्या पौंडरकाला हा विकारी कृत्य चालवलंय त्याला शासन मी करणार आहे काय म्हणत आणि ते शासन फक्त शब्दानं नव्हे कृष्णात प्रतिज्ञेच्या वाणीनं सांगतोय या फतेला नाही दरबारात या द्वारकेच्या दरबारी दादा कृष्ण प्रतिज्ञा करतोय काय म्हणत आत्ताच नव्हे हा तिसऱ्या दिवसाचा सूर्य असताना जाण्यापूर्वी जो पौंडरक आता माझ्या पित्याला कलंक लावतोय विश्वातील अनेक माझ्या भक्तांना तो छळतोय आणि तोच छळ थांबला पाहिजे यासाठी तिसऱ्या दिवसाचा सूर्य असताना जाण्यापूर्वी त्याला जगापासून नष्ट न्याय तुम्हाला मिळणार वर्धा मिळणार प्रतिज्ञा माझ्या बंधूला केली कृष्णाला केली काय प्रतिज्ञा मी काय निघालाय राजा पौंड याचा प्रेताची पायरी करो तुम्हाला न्याय देईन आणि नाना शब्दाला आम्ही तारण केलं आम्हाला क्षमा असते नाही तुमचा दोष याच्यात नको नको ते शब्दानं मी तुला तारण केलं देवा मला क्षमा कर मला क्षमा कर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे पिनाकपाणी डबरूधरा हे उमावरा हे पार्वती परमेश्वरा हे शिव शंकरा माझ्या रामेश्वरा या काशीराजाचा तुझ्या जन्मभूमीत उच्च विचारसरणीच्या वैचारिक दृष्टिकोनातून अभिप्रेत असणारा राष्ट्रभक्तीचा आशिधारा व्रत आचरण करू उदयोन्मुख भव्यजयी यशो मंदिरावर कीर्तिध्वज फडकत ठेवू राष्ट्रोद्धार जनोद्धार आत्मोद्धार हा त्रिवेणी संगम घडावा या सदिच्छे ब्रह्मप्राप्तेन संस्कारम क्षत्रियाणां यथाविधी यथा शास्त्र यथा न्याय कर्तव्य परिरक्षणा राजधर्माण प्रवक्ष्यामि संभवस्य यस्य तदिस्य परमाय हा राजधर्म आत्मसात करून पुरुषार्थाच्या तपोभूमीवर पदार्पण केले हा मानव समाज अभेद एकजुटीच्या तथावर आरूढ तो प्रगती पथावर यावा समाजाच्या अंतर्गाभारात असणाऱ्या सुज्ञ तज्ञ पोक्त विचारवंतांनी आपल्या अकलेच्या करामतीचा कळस करून शासकीय राजयंत्रणा आणि तिची साम्राज्यशाही अस्तित्वात आली समाजातील एका सुबुद्ध नागरिकाला राज्याभिषेकाच्या अग्निदिव्यात पुनीत करून सार्वभौमत्वाची सत्तासूत्रे हाती देताना विचारात घेतलेली गुणवत्ता 4 वेद 6 शास्त्रे 18 पुराणे 14 विद्या 64 कला श्रुती स्मृती वेद पुराणे पारांगत असून शास्त्रास्त्र विद्येत विशारद सत्कर्मरत पापक सच्छील सद्वर्तनी आदर्श होत कवी सत्यासत्याचा नियमितपणा नियमाच्या निष्कर्षावर कसा गुन्हेगाराला शासन अंध अपंगांचं रक्षण साधू मुनियोगी वेदवेत्ते ब्राह्मण यांचा आदर आणि घराण्याच्या परंपरेची कदर ही गुणवत्ता ज्याच्या अंगी असेल तोच राज्याच्या सार्वभौमत्वाची सत्ता सूत्रे हाताळू शकेल अर्थात ही गुणवत्ता आम्हा कुणा पूर्वजाच्या अंगी आढळून आली म्हणूनच काशीच्या या राजसिंहासनावर त्यांना अधिष्ठित करण्यात आले. आमच्या कर्म धर्म सहयोगानं त्याच राजघराण्यात आम्ही जन्माला आलो पितृ आज्ञेनं गुरुआश्रमी 12 वर्षाचा कालावधी घालवला गुरुदेवतेच्या पवित्र चरणाची सेवा केली गुरुदेवतेची मर्जी संपादन केली राजविद्या शास्त्रविद्या शस्त्रविद्या या विद्येचं ज्ञान संपादन केलं आणि आमचे पावलं राजदरबाराच्या दिशेनं पडले आम्ही हा राजकारभार योग्य रीतीनं पार पाडत असतो येणाऱ्या अतिथी अभ्यंगताचं स्वागत आमच्याकडे योग्य त्या तऱ्हेनं होत आहे आणि ते करत असताना जिकडे तिकडे आमच्या नावाचा ध्वज उंचावला जातोय
एवढं भलं मोठं राज्य आहे राज्यात नव्हे लपण्यासाठी. अरे वेडार, जागा तुला कुठे शोधायला हवी? म्हणजे अरे तुझी जागा तर माझ्या हृदयात आहे. तसं नव्हे. तू माझा ही परमित्र जागा आहे. आहे असं का म्हटलं? लपण्यासाठी जागा हवी आणि त्याच महत्वाकांक्षानं मी इथं प्रवेश केले. बऱ्याच दिवसांनी इथं आलो. तुला पाहिलं, प्रेमाचं प्रेम आलिंगन द्यावं म्हणून जवळ येणार होतो, पण अरे दिमागदार रात्रीने राज दरबारी तुझा प्रवेश व्हायचा बरोबर. आणि आज मी तुझ्याजवळ पाहतोय तर तुझं मन मला विचलित भासतंय. कारण अरे बैस तर खरा. आता मी इथं आलोय ना, मला वाटतं तुझी आणि माझी भेट कदाचित कदाचित शेवटची भेट असेल. मी 2-4 दिवस झाले झोपलोच नाही. म्हणजे निद्रा उडाली, फार दूर गेली. निद्रा नाश झाला. याला कारण याला हे कारण महाभयंकर संकट. संकट. हे संकट जेव्हा मी संकट आणि तुझ्या माथी. मित्रा, कोणताही संकट तुझ्या माथी येऊ दे, हा, मी आहे ना. हे खरंय, अर्थ हे खरंय. अर्थ मित्रासाठी काही करू शकशील. हे काय विचारायला हवं? काय झालं माहिती? अरे किती कशाची? मग माझी इच्छा तू पूर्ण करणार आहेस. अशी काय इच्छा घेऊन तू इथं आला? मग मला वचन देऊन सांग, असेल ती इच्छा पूर्ण करीन. हे शब्द आपल्या मुखाने बाहेर पडू दे. हो? वचन दिल्याशिवाय मी काही सांगणार नाही. हे वचन माझ्याकडे वचन हवं. असेल ती इच्छा पूर्ण करीन. हा? तू माझा मित्र आहेस, हा? तरी सुद्धा या राजदरबाराचे काही नीती नियम आहेत आणि ते नीती नियम हा राजकर्ता केव्हाही पायगळी करू याच्यासाठी राजदरबारी जो कुणी येईल त्याच्या इच्छाकांक्षा पूर्ण करणं शासकीय नात्यानं माझं कर्तव्य. मग वचन देऊन तू सांग. माझा मित्र असून सुद्धा जर का माझ्याकडे तुला वचन आहे, हा? तुझ्या अंतर्यामी असणाऱ्या इच्छेची पूर्तता या काशी राजाला करायला हवी आहे. पण हे मित्रा, बालपणापासून एकत्रित वास करणारे 2 मित्र एकत्रित झाले. तुझ्या अंतर्यामी असणाऱ्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी त्या शिवशंभू महादेवाला सांगितलं. महादेवाला हा हा काशी राजा तुला वचन मानिना सांगतोय. तुझ्या अंतर्यामी असणाऱ्या इच्छेची पूर्तता. समाधान वाटलं. सांग काय हवंय? समाधान वाटलं. काय हवं आहे? आता मी कुणालाही खबरणार तुला नाही. जे हवं आहे कुणी प्रतिज्ञा करू द्या, वाटेल ते करू द्या, मला मुळीच भीती नाही. प्रतिज्ञा करू द्या. हा? बोलण्याचा आशय मित्रा, मी एवढा सद्गुणी आहे. हो हे काय सांगायचं? जीवनात केव्हा वाईट कुणाचं चिंतिलं नाही, वाईट मार्गाला केव्हा गेलो नाही, बातम्या गेला. कुणासोबत भांडण केव्हा केलं नाही. असं असताना सुद्धा द्वारकेत वाचता काय करणार तो तोच तो अरे तो म्हणजे गोपाल कृष्ण. आणि या गोपाल कृष्णाला माझ्या बाबतीत प्रतिज्ञा केली. तुझ्यावर 3ऱ्या दिवसाचा भाग असताना जाण्यापूर्वी रोज त्याला स्मरण राजेश्वर माझ्या पौरात त्याला आता देवाला प्रतिज्ञा केली आणि मित्राला वचन दिलं. पुढं काय करावं हा तुमचा प्रश्न. भगवान गोपाल कृष्ण आणि त्या गोपाल कृष्णाने तुझ्या विरोधात प्रतिज्ञा केली. तुला जगसौख्यापासून नष्ट करेल. काय असं झालं की जेणेकरून त्या देवाला अशा प्रकारची प्रतिज्ञा केली. काय तो देव आहे, नाहक त्याच्याकडे प्रतिज्ञा होणार नाही याची खात्री आहे मला. चुका माणसाचा धर्म आहे आणि चुकत नाही तो साक्षात भगवंत. लहानसा अपराध माझ्या हातून घडला, त्याला कारण आहे त्याच्या प्रेमाने मी दिसतो. ही समूळ सावळी मूर्ती कृष्णाप्रमाणे आहे. या अखेर ईश्वराचा उडवला केला देव म्हणून तुझीला. मला सुद्धा वाटलं मला कोणीतरी मोठं म्हणावं, मला कोणी देव म्हणून म्हणावं. या थोर महत्वाकांक्षेनं मनामध्ये एक इच्छा निर्माण झाली. राज राजेश्वराच्या चंद्रकांत यांची भगिनी चंद्रप्रभा भक्तीकडे असताना ती संधी मी साधली. तिच्या मनात इच्छा निर्माण झाली होती. तिला देव म्हणून मला पूजन केलं. स्मृती सुमनाचा वर्षावही केला. मला ते तिच्या मनात एक इच्छा निर्माण झाली होती.
माझ्यासारखा पती आपल्या जीवनात यावा ही इच्छा तिला निर्माण होता क्षणी मी देव नव्हतो पण तसा असतो म्हणून आशीर्वाद दिला तिथंच बसतो. अरे वेड्या, या बसण्यासारखं काय? याला कारण आहे. देव म्हणून तुझी तिला भक्ती केली. हा? देव भक्तीचा केलेला देव म्हणून तो तिला प्रसन्न झाला, सुखवला, आशीर्वाद दिला. हा? तथाच हे खोदवर तुझ्या मुखाडे बाहेर पडले. अर्थात तिच्या अंतर्यामी असणाऱ्या इच्छा नाही रे मित्रा, ती सहजासहजी ऐकायला तयार नाही. मला विरोध केला. मला तुझ्याबरोबर लग्न करायचं नाही, तुझ्या सारखं असेल त्याच्याबरोबर लग्न करायचं. राणीला छान मला पुरुषार सदावृत्त झाला आणि जबरदस्ती हात घातला. शब्दाला शब्द घडलेला साकल वर्तमान भारताने समाधान झाला आणि वसुदेवाने नंतर गोपाळ कृष्ण याला कळता क्षणी त्याला प्रतिज्ञा काय करायचं खूप. अरे त्या कृष्णाप्रमाणे तू दिसतो आहेस, भासतो आहेस. या विश्वात कैक जण तुला आणि त्याला पाहिल्यानंतर त्यांच्या अंतर्यामी शंका निर्माण होतोय. तू म्हणजे या विश्वाचा देव आहेस असं प्रत्येकाला भासतंय. मला वाटतं त्या कृष्णाप्रमाणे आपण असायला हवं. यासाठी तू बाललीला केली अशी नाही वेड्या. तू फार मोठी घोड चूक केली. तू बाललीला न करता कृष्ण लीला करायला लागला आणि त्या कृष्ण लीलेमुळे त्या कृष्णावर हत्या करावी लागली. यात माझा दोष नाही. प्रत्येकाला स्वाभिमान हवा. आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं म्हणून क्षणभर मी चालणं केलंय, मान्य आहे मला. पण तुझ्या दिलेल्या वचनात हे जर वचन पूर्ण होत असाय आपली ईश्वरा ओळख सांग. हा माझा मित्र नाही, हा वचन भ्रष्ट आहे, अतोल भ्रष्ट आहे, कृष्णाला केलेली प्रतिज्ञा हाणून पाडण्यासाठी आणि तुझं रक्षण करण्यासाठी हे मित्रा, आता प्रेमाचं प्रेम झालं मला समाधान. अरे एवढंच मला हवं. मग मित्रा, 3 दिवस पर्यंत या तुझ्या साम्राज्यात मी राहणार आहे. सारी व्यवस्था तुला चिंता करू हो, नको. बरोबर असो. माझा मित्र असणार. काय केलंस? अरे जे कृत्य तुझ्या हातून घडू नये, जे कृत्य या काशीराजाला सदा तुच्छ वाटत होतं, तेच कृत्य तुझ्या हातून मी शब्द दिला तुला. वचनाची पूर्तता करणं राजकर्ता या नात्यानं माझं कर्तव्य आहे. मी क्षत्रिय आहे आणि क्षत्रियानं दिलेल्या वचनाची पूर्तता करायची असते. दिला तुला आहे. आशीर्वाद दिला तुला, आश्रय देऊन तुझ्या धर्तीवर माझे सेवक ठेवले. मग यासाठी सारं सैन्य सज्ज करून राजवेशीवर मला उभं राहावं लागेल. म्हणून हा भरलेला राजदरबार कर्तव्याच्या पूर्ततेसाठी या पुरुषाला काय म्हणावं तेच काही कळत नाही. वेळेचं भानच नाही. जाता जाता यांच्या मुखाटे शब्द बाहेर पडले. दरबाराची सूत्र जागच्या जागी ठेवून त्वरित मी तुझ्या स्वतःपर्यंत आगमन करणार आहे. पुरुषांचं हे नियमित असत असतं. एकदा का निघून गेले की बायको मुलाची आठवण नसते. आगमन केलं की कोणत्या शब्दात वर्णन करतील हे काय नेमकं सांगता येणार नाही. पण मला बाई एवढंच माहीत आहे, नवऱ्याशिवाय बायकोला शोभा नसते आणि बायकोशिवाय नवऱ्याला शोभा नसते. ज्यांच्या नावानं पोटभर कुंकू लावते, सती सावित्रीचा हिरवा चुडा माझ्या हातात आहे, मने मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे. ही एक चैनीची वस्तू नसून काळजाच्या करंड्यात जपून ठेवलेली एक कुणगाट आहे. ही कुणगाट आयुष्याच्या अंतापर्यंत राहावी यासाठी त्या देवाला मी नेहमी सांगत असते, हे बा परमेश्वरा, माझ्या पदरात तू दुःख टाक. त्याचा
त्याचा मी स्वीकार करीन. पण माझे पोटभर कुंकू या जगात तू कायमचं ठेव. हे जर कुंकू असलं ना तर कुठंतरी मी 4 चौकात बसणार आहे. आणि हे जर कुंकू नसलं मला कुठंतरी काळोखात बसावं लागणार आहे. अमावास्येची काळं रात्र भोगण्यापेक्षा पौर्णिमेचा लक्काशाचा प्रकाश माझ्या जीवनात मला हवाय आणि त्यासाठी माझी धडपड आहे. पण परमेश्वरा, माझ्या जीवनात कमी असं तू काहीच ठेवलं नाहीस. प्रत्येक स्त्रीची एक अपेक्षा असते, ज्याप्रमाणे बागेत फूल आणि स्त्रीच्या मांडीवर मूल हे लवकर खेळलं पाहिजे. परमेश्वराच्या आशीर्वादानं एका मुलाला मी जन्म देण्याचं कर्तव्य केलंय. चंद्राच्या कलेप्रमाणे त्याची वाढ होते. आई म्हणून आज ताट मानेनं मी इथं बसते. पण हो, स्वारीचं काय आगमनच झालं नाही. दिवसातून एक क्षणका असे ना पतिपूजन केल्याशिवाय माझ्या मुखात एक सुखाचा घास घातला नाही. पाण्याचा थेंब एक चुकून सुद्धा केव्हा घेतला नाही. अर्थात प्राणेश्वर त्वरित या सदनापर्यंत आगमन करून आम्ही आपल्या महालाच्या धोरणावर येणार. आमच्या पावलांची कामून लागली तरी सुद्धा महालाच्या धोरणावर येणार आहे. मनापासून तुमचं स्वागत आहे. अहो पण उमेका, हे जे सदन आहे ते माझ्यासाठी नसून फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्ही आहात म्हणून मी या जगात ताट मानेलच फिरते आहे. यासाठी पुष्कळ बोलावं असं वाटतं. पण काय प्रत्येक स्त्रीचं एक कर्तव्य आहे. नवरा आल्याच्या नंतर नवऱ्याच्या 2 पावलाची जनसेवा करून आशीर्वाद घेणं हे प्रत्येक स्त्रीचं काम आहे. आणखी जगात माझा परमेश्वर कोणच नाही, फक्त पती हाच खरा परमेश्वर. म्हणून या पतिदेवाची मला